SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथे कांद्याची पात घेतलेली आहे. आज आपण नवीन रेसिपी बनवणार आहोत. तर इथे मी आता कांद्याची पात स्वच्छ धुवून अशी बारीक कापून घेतलेली आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आता मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. आता याच्यात मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, 2 पळ्या. आणि इथे मी एक वाटी मुगाची डाळ अशी अर्धा 1 तास भिजून घेतलेली आहे. तुम्ही 1 तास किंवा अर्धा तास पण भिजून घेऊ शकता. मी ते 1 तास भिजून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याशी छान भिजलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आता इथे बघू शकता आपले तेल तापून झालेलं आहे. 1 चमचा मी इथे जिरे टाकून घेते. आणि इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या अशा खलबत्त्यामध्ये अशा बारीक मध्यम जाडसर असे कुटून घ्यायचे आहे. आता आपले जिरे तडतडून झाले की आपण थोडी मोहरी टाकायची. मोहरी थोडीच टाकायची, जास्त नाही टाकायची. ती कचर लागते जास्त. आता याच्यामध्ये आपण हा कुटलेला लसूण टाकून घेणार आहोत. लसणाने आता कांद्याच्या पातीला छान चव येते. लसूण छान लाल परतून घ्यायचं आहे, लालसर होईल. आता लसूण आपला असा थोडा लाल झालेला आहे, ते बघू शकता. आता मी याच्यात 1/2 चमचा, आता पाऊण चमचा हळद टाकून घ्यायची. 1 चमचा मी लाल तिखट टाकते. इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकू शकता. इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलेले आहे. आणि 1.5 चमचा मी अंबाडी मसाला टाकलेला आहे. तर आता याच्यात मी थोडंसं मसाला आपला एकत्र होण्यासाठी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. इथे बघू शकता आपला फोडणीला असा छान कलर आलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. थोडी मी ते कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीरने पण एक छान स्वाद येतो आपल्या भाजीला. आता याच्यामध्ये मी कांद्याची पात टाकून घेणार. कांद्याची पात टाकून घ्यायची सगळी. कांद्याची पात टाकून झाल्यानंतर असं छान मिक्स करून घ्यायचं. कांद्याची पात टाकून झालेली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात आता आपण कांद्याची पात टाकून झाल्यानंतर याच्यात आपण आता मुगाची ही भिजवलेली डाळ पण टाकून घ्यायची आहे. आणि त्याला छान अशी मिक्स करून घ्यायची, एकत्र करून घ्यायची सगळी अशा पद्धतीने. आता आपण अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने अंदाजानुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे 1 चमचा टाकलेला आहे मीठ. आता मीठ टाकल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यात आता आपण ही डाळ शिजण्यासाठी थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून याला छान अशी कोरडी शिजवून घ्यायची आहे. ही अशी कांद्याची पात खूप छान लागते आणि छान होते याची भाजी अशी. आणि ही कांद्याची पातीची भाजी तुम्ही पोळी भाकरी, वरण भात, खिचडीसोबत तुम्ही खाऊ शकता. इथे बघू शकता मी आता अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे डाळ बुडवीपर्यंत. आता याला आपण 10-15 मिनटं असं छान शिजवून घेणार आहोत. थोडं अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे ही डाळ शिजण्यासाठी. मी आता 1 ग्लास इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. याच्यात आता आपण झाकण ठेवून 10-15 मिनटं असं वाफवून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत या भाजीला. इथे बघू शकता आता आपलं पाणी सगळं आटून संपलेलं आहे, आटून झालेलं आहे. आता आपली डाळ अशी छान शिजलेली आहे. इथे आपल्या ह्या स्टेजला आता आपली कांद्याची पात अशी छान कांद्याच्या पातीची भाजी छान अशी तयार झालेली आहे. इथे बघू शकता. अशी भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.